नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. श्रीलीला कलेक्शन मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत प्रीमियम क्वालिटीचं मनी मंगळसूत्र. बघू शकता, खूप सुंदर अशा वाट्या दिलेल्या आहेत. सुंदर अशी मण्यांची पोत दिलेली आहे. अगदी गृहिणींना आवडेल असं मंगळसूत्र आहे. ऑर्डर करण्यासाठी डीएम करू शकता, कमेंट करू शकता. स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तिथेही तुम्ही संपर्क करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याकडे पॅन्डन मध्ये सुद्धा रजवाडीमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहे. ब्रॉड मध्ये देखील आहे आणि नाजूक डिझाईन मध्ये देखील आहे. कानातले देखील आपण त्याच्यामध्ये अवेलेबल केलेले आहेत. बघू शकता, सुंदर असे कानातले आहे. लाईट वेट आहे, अगदी लाईट वेट आहे. बुक करण्यासाठी डीएम करा, कमेंट करा. श्रीलीला कलेक्शनला फॉलो देखील करा. बघू शकता, खूप सुंदर असे आहेत सेट्स.